मी हे कुळथाचं पीठ असं बनवून घेतलेलं आहे आणि हे पूर्ण कसं बनवायचं हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा। नमस्कार, रवीना किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत कुळीथ कसे भाजायचे आणि त्या कुळथाचं पीठ कसं बनवायचं हे आज तुम्हाला मी सांगणार आहे। आणि आता हे आपण कुळीथ घेतले आहेत, हे तुम्ही पाहू शकता। हे कुळीथ आहेत आणि हे आपण आता कसे भाजायचे ते पण मी तुम्हाला दाखवते। चला तर मग आपण आता गॅस चालू करूया। चला तर मग आपण आता गॅस चालू करून घेतलेला आहे आणि मी हे अर्धा किलो एवढे कुळीथ घेतले आहेत, ते मी आता सर्व भाजून घेते। मी गॅस मोठा करून ठेवलेला आहे आणि आपण हे कुळीथ भाजताना असे पूर्णपणे ते असे व्यवस्थितच असं भाजून घ्यायचे आणि सारखं सारखं असं त्यांना असं हलवत राहायचं। आणि असं ते ढवळत राहिल्यामुळे काय होणार, ते असं खाली चिपकणार नाहीत, नाहीतर मग आपला गॅस मोठा केल्यामुळे आपले कुळीथ हे असे खाली चिपकून राहतात आणि त्याला ओलसरपणा पकडतो। म्हणून मग ते असं पूर्णपणे असं ढवळून घ्यायचे त्यांना असे। तुम्ही आता पाहू शकता, आता कुळथांना थोडा थोडा असा हलका असा वेगळा असा कलर आला आहे। मग आता मी गॅस आता बारीक करून घेते, नाहीतर ते पूर्ण करपून जातील। आणि ते गॅस आता बारीक गॅसवरती असं कुळीथ असं भाजून घ्यायचे। आणि हे कुळीथ कसे भरडायचे ते पण आज मी सांगणार आहे तुम्हाला। आणि नंतर मग त्याचं डाळ करून मग नंतर त्याचं आपण पीठ बनवून घ्यायचं आणि त्या पिठामध्ये काय काय घालायचं ते पण आज सांगणार आहे तुम्हाला मी। तुम्ही तर पाहू शकता, अजून असा थोडा असा कलर आता हा चेंज झाला आहे याचा। हे पहा, याचा कलर असा बदलला पाहिजे, अजून खूप याचा अजून कलर बदलायचा आहे। तुम्ही आता पाहू शकता आपले आता कुळीथ आता भाजत आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना आवाज तुम्ही त्याचा पाहू शकता। असा ताड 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 असा आवाज आला की समजायचं की आपले कुळीथ आता व्यवस्थित असे भाजत आलेले आहेत। हे पाहू शकता, असे कुळीथ व्यवस्थित असे भाजून घ्यायचे, तरच ते मिक्सरला त्याची डाळ व्यवस्थित होईल। आणखीन आपण जात्यावरती जरी त्यांना दळलं तरी पण, म्हणजे भरडून घेतलं त्याची डाळ काढायसाठी, तरी पण ते व्यवस्थितच भाजेल। जर अर्धे कच्चे जर भाजले तर त्याची मिक्सरला डाळ पण व्यवस्थित होणार नाही आणि मग जात्यावर सुद्धा भरडताना त्याची डाळ अलग अशी होणार नाही। त्याच्यामुळे आपण कुळीथ भाजून घेताना व्यवस्थित असं मस्तपैकी असे भाजून घ्यायचे। तुम्ही आता पाहू शकता, मी मीडियम गॅसवरतीच असं भाजून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे मीडियम गॅसवरतीच व्यवस्थित भाजून घ्यायचे। गॅस पहिला मी फास्ट केला होता, म्हणजे फास्ट गॅसवरती नंतर मग ते करपून जातील, म्हणून मी आता मीडियम गॅसवरतीच आपले कुळीथ हे आहे ते मी भाजून घेतलेले आहे। अशा प्रकारे तुम्ही हे कुळीथ भाजून घ्यायचे। चला तर मग आपण आता हे जात्यावरती थंड करूया ह्यांना आणि मग जात्यावरती कसे भरडायचे ते मी सांगते तुम्हाला। मी आता यातच एक जाता घेतला आहे, ह्या जात्याच्या खाली तुम्ही हा पाहू शकता, मी हा कपडा असा घालून घेतला आहे आणि तो जाडसर असा घालून घ्यायचा कपडा, की जेणेकरून आपण जी डाळ बनवून घेणार आहोत ती व्यवस्थित त्याच्यावरती येईल। तुम्ही आता हे पाहू शकता, आपले कुळीथ आता थंड झाले आहे, ते मी आता एका साईडला असे ठेवून घेते। आणि आता आपण डाळ बनवायला सुरुवात करूया। याच्यामध्ये असं थोडे थोडे करून असं हे घालून घ्यायचे कुळीथ आपले, आणखीन अशा प्रकारे हलक्या हाताने असं जात्यावरती असं भरडून घ्यायचं। तुम्ही पाहू शकता, जात्यावरती भरडल्यामुळे हे अशा प्रकारे त्याची अशी डाळ निघते। आणि हे आता डाळीचे आपण सालासहित हे पाहू शकता, सालासहित सर्व असं अलग झालेलं आहे आणि डाळ अलग झालेली आहे। हे अशा प्रकारे आता आपण जे कुळीथ भाजून घेतले होते त्याची आता डाळ बनवून घेऊया।
पाहू शकता आपली डाळ आता ही अशी व्यवस्थित अशी बनवून झाली आहे. आपण हे जात्यावरती अशा प्रकारे भरडून घेतलेलं आहे. आता आपण याचा आता सुपात घालून त्याची आता सालं अलग करूया आणि आपण डाळ त्याची अलग करून घेऊया. पण आता हे अशा सुपामध्ये आता आपली डाळ अशी बनवून घेतली होती ती आता काढून घेतली आहे. मी आता तुम्हाला दाखवते त्याला कसं त्याची डाळ आणि साल अलग करायची ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही पाहू शकता आपण आता ही डाळ आता अशी अलग करून घेतलेली आहे आणि ही त्याची सालं अशी अलग करून घेतलेली आहेत. आणि आता आपण त्यामध्ये घालणार आहोत साहित्य. हे मी 2 वाटी चणा डाळ घेतली आहे, 1 वाटी धणे घेतले आहेत आणि अर्धा चमचा एवढंच फक्त बडीशेप घेतली आहे. 1 चमचा एवढं मी मिरी घेतला आहे आणि 4 ते 5 फक्त मी लवंग घेतली आहे. आणि मी हळद फक्त त्याच्यात 2 चमचे एवढी मी हळद घालणार आहे आणि मिरची पावडर म्हणून 1 चमचा मी घालणार आहे. आता मी एका भांड्यामध्ये हे सर्व असं काढून घेते. आणि हे सर्व साहित्य आपण घेतलं होतं ते मी थोडं असं गरम करून घेणार आहे गॅसवरती. आपली कढई आता ठेवलेली आहे गॅसवरती मी. आणि आता ही मिरी आणि लवंग घेतली होती ती मी दोन्ही एकत्र करून घेते आणि 2 मिनटं असं त्यांना गरम करून घ्यायचं, म्हणजे ते घरघंटीला लागताना व्यवस्थित असं पटकरून लागतात. आता आपले गरम आता आपली लवंग आणि ही घेतली होती ती मिरी ती मी आता गरम करून घेतलेली आहे. त्यात आपण काढून घेऊया आणि यामध्ये धणे घालून घेऊया. आता धणे घालून घेऊया आणि 2 मिनटं एवढे गरम करून घेऊया. तुम्ही आता पाहू शकता आपले आता धणे पण व्यवस्थित असे गरम करून झालेले आहेत. ते पण आता आपण काढून घेऊया आणि त्यामध्ये बडीशेप आणि चणा डाळ आणि बडीशेप आता राहिली भाजायची ती भाजून घेऊया. तुम्ही आता हे पाहू शकता आपली आता डाळ पण आता थोडी अशी गरम करून झालेली आहे. मग आता ती पण आता मी काढून घेते. आता आपले बडीशेप राहिली होती मी अर्धा चमचा एवढी घेतली होती ती पण आता मी भाजून घेते आणि ती थोडीशीच गरम करून घ्यायची. बडीशेप जास्त जर घातली पिठामध्ये तर त्याचा वासच नुसता फक्त येतो, कुळथाच्या पिठाचा त्याला वास येत नाही, नुसता फक्त बडीशेपचाच वास येत राहतो. म्हणून बडीशेप ही थोडीशीच घालायची. आणि आता बडीशेप पण आपली आता गरम करून झालेली आहे ती पण आता मी काढून घेते. अशा प्रकारे हे आता आपलं सर्व जे आपण डाळ वगैरे घेतली होती धणे, बडीशेप, मिरी आणि लवंग हे सर्व आता असं भाजून घ्यायचं. आणि हे अर्धा किलोच्या पिठानुसार आहे. आणि आता आपण हे आता डाळ घेतली होती या डाळीमध्ये आता ही कुळथाची डाळ आहे आपली त्यामध्ये मी आता हे सर्व साहित्य घालून घेते. आणि आता घरघंटीला देताना हे सर्व साहित्य एकदम थंड झाल्यावरतीच नंतरला मग घरघंटीला दळायला द्यायचं. आणि त्या अगोदर आपण आता ह्यामध्ये अर्धा चमचा एवढी मी हळद घालून घेणार आहे. अर्धा किलोची डाळीला अर्धा चमचा एवढी हळद घालायची. हळद घालून घेते मी अर्धा चमचा आणि अर्धा चमचा एवढा मी हे लाल तिखट आहे लाल मिरची पावडर ती मी घालून घेते. आणि हे सर्व असं एकत्र करून घ्यायचं आणि नंतरला मग आपण घरघंटीला दळून घेऊया. आणि हे सर्व असं एकत्र करून घ्यायचं आणि नंतरच मग द्यायचं आहे दळायसाठी. आणि हे असं बनवून घ्यायचं आणि घरघंटीला दळायला द्यायचं. आणि हे बनवताना अशी डाळ वगैरे मी आणि त्याचा जो कुंडा येतो जी सालं येतात त्याची ती अलग करून घेतलेली असतात ती आपण फेकून द्यायची आहे. तुम्ही आता हे पाहू शकता आपण आता हे पीठ अर्धा किलोच्या मापानुसार आपलं हे एवढं पीठ बनवून झालेलं आहे. आणि तुम्हीही आता अशा प्रकारे हे पीठ बनवून घेऊ शकता आणि घरघंटीला दळून घेऊन या. आणि हे कसं झालं आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.